हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू के आर केला चॅनल. फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत तलाठी एक्झाम सॅम्पल पेपर क्वेश्चन विथ आन्सर. फ्रेंड्स, हा व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक कमेंट आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सो फ्रेंड्स, आता आपण प्रश्न आणि उत्तर पाहूया. प्रश्न नंबर एक, अन्नपचनाच्या रासायनिक क्रियेत कार्बनी उत्प्रेरक म्हणून कोण कार्य करते? उत्तर आहे ऑप्शन एक, विकरी. प्रश्न नंबर दोन, मानवी त्वचेतील अधिचर्माच्या सर्वात खालच्या स्तरास कोणते नामाभिधान आहे? उत्तर आहे ऑप्शन तीन, माल्फीधिस्तर. प्रश्न नंबर तीन, रिकामी जागा मुळे त्वचेला विशिष्ट वर्ण प्राप्त होतो? उत्तर आहे ऑप्शन एक, वर्णक पेशी. प्रश्न नंबर चार, कृमी सममध्यभाग हा मेंदूच्या कोणत्या भागाशी निगडित आहे? उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, अनुमस्तिष्क. प्रश्न नंबर पाच, दृष्टीपटलाच्या खालीलपैकी कोणत्या भागात संवेदी पेशींच्या अभावी पदार्थाची प्रतिमा तयार होत नाही? उत्तर आहे ऑप्शन दोन, अंधबिंदू. प्रश्न नंबर सहा, दृष्टीपटलाच्या रिकामी जागा या बिंदूतून दृष्टीचेता नेत्रगोलाच्या मागील बाजूने बाहेर पडते? उत्तर आहे ऑप्शन एक, अंधबिंदू. प्रश्न नंबर सात, दृष्टीपटलातील रिकामी जागा या पेशीमुळे आपणास रंगदृष्टी लाभते? उत्तर आहे ऑप्शन एक, शंकू पेशी. प्रश्न नंबर आठ, ऑक्सिजन्स ही वनस्पतीच्या रिकामी जागासाठी उपयुक्त संप्रेरके आहेत? उत्तर आहे ऑप्शन एक, वाढीसाठी. प्रश्न नंबर नऊ, प्रकाश संश्लेषण क्रियेत पाण्याचे प्रकाश विघटन होते या संशोधनाचे जनकत्व कोणास द्यावयास हवे? उत्तर आहे ऑप्शन एक, रॉबर्ट हिल. प्रश्न नंबर दहा, प्रकाश संश्लेषणात कार्बन डायऑक्साईडचे सात्मीकरण होऊन शर्करा निर्मितीच्या आधी रिकामी जागा हा उपपदार्थ तयार होतो? उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, फॉस्फोग्लिसरिक आम्ल. प्रश्न नंबर अकरा, स्वादुपिंडातील आयलेट्स ऑफ लँगर हॅन्समधील रिकामी जागा या पेशीमधून इन्शुलिन हे संप्रेरक स्त्रावते? उत्तर आहे ऑप्शन दोन, बीटा. प्रश्न नंबर बारा, पर्यावरण आणि सजीव यांच्या परस्पर संबंधाचा अभ्यास जीवशास्त्राच्या खालीलपैकी कोणत्या उपशाखेत केला जातो? उत्तर आहे ऑप्शन एक, परिस्थितिकी. प्रश्न नंबर तेरा, असमपृष्ठरज्जू अपृष्ठवंशीय प्राण्यांच्या गटात एकूण किती प्रसृष्टीचा समावेश होतो? उत्तर आहे ऑप्शन एक, दहा. प्रश्न नंबर चौदा, सोलजेल सिद्धांतानुसार अमीबामध्ये रिकामी जागाची निर्मिती होते? उत्तर आहे ऑप्शन एक, छद्मपात. प्रश्न नंबर पंधरा, जलव्यालामध्ये प्रचलनासाठी रिकामी जागा हे अवयव असतात? उत्तर आहे ऑप्शन एक, शुंडके. प्रश्न नंबर सोळा, कृत्रिम ऑक्सिन्स या संप्रेरकाच्या गटात खालीलपैकी कोणत्या रासायनिक पदार्थाचा समावेश करता येणार नाही? उत्तर आहे ऑप्शन एक, इंडॉल ॲसेटिक ॲसिड. प्रश्न नंबर सतरा, तंतुभवन हा श्वसन रोग खालीलपैकी कोणत्या अवयवास जडतो? उत्तर आहे ऑप्शन तीन, फुप्फुसे. प्रश्न नंबर अठरा, मीठ साखर व पाणी यांच्या योग्य प्रमाणातील मिश्रणास रिकामी जागा असे म्हणतात? उत्तर आहे ऑप्शन तीन, जलसंजीवनी. प्रश्न नंबर एकोणवीस, इंटरल्युकिन हे प्रथिन उत्पादित रिकामी जागा उपयुक्त ठरले आहे? उत्तर आहे ऑप्शन एक, कर्करोगावर. प्रश्न नंबर वीस, डाऊन्सच्या रोगात रुग्णांच्या गुणसूत्र रचनेत एकूण रिकामी जागा गुणसूत्रे असतात? उत्तर आहे ऑप्शन दोन, 47. थँक्यू.